Welcome to the e-learning platform of Dr. Bapu Saranke Institute of Engineering and Technology. Today, under the subject, we are going to study properties of concrete part 2. In the last lecture, we have seen the slump cone test to determine the workability of the concrete. लास्ट लेक्चरला आपण वर्कॅबिलिटी म्हणजे काय आणि त्याशिवाय फॅक्टर्स कुठले कुठले असतात ज्याच्यावर वर्कॅबिलिटी डिपेंड असते आणि वर्कॅबिलिटी मेजर कशी करायची याच्यासाठी पहिला एक्सपेरिमेंट पाहिला होता तो म्हणजे स्लम कोन टेस्ट. आता आपण टेस्ट टू डिटरमाइन द वर्कॅबिलिटी ऑफ कॉन्क्रीट बाय कॉम्पॅक्शन फॅक्टर टेस्ट पाहणार आहोत. इन दिस टेस्ट फ्री फॉल ऑफ कॉन्क्रीट डिटरमाइन्स इट्स वर्कॅबिलिटी इनडायरेक्टली. या टेस्टमध्ये त्या कॉन्क्रीटची वर्कॅबिलिटी ही इनडायरेक्टली मेजर केली जाते. तर हे जी इमेज तुम्ही पाहताय तर यामध्ये काय आहे तर या इमेजला आपण कॉम्पॅक्शन फॅक्टर टेस्ट ॲपरेटस असं म्हणतोय. हा जो टॉप आहे याला आपण टॉप हॉपर असं म्हणायचं. त्यानंतर हा जो आहे हा लोअर हॉपर आणि त्यानंतर हा सिलेंडर तर हा बेस. ठीक आहे. त्याशिवाय ते याला लॉकिंग अरेंजमेंट असते जे आपण पाहणार आहे त्याच पद्धतीने याला इथे पण लॉकिंग अरेंजमेंट असते. म्हणजे इथे एक स्मॉल डोअर ओपन केलेलं स्मॉल डोअर असतं जे आपण ओपन करू शकतो क्लोज करू शकतो. त्याशिवाय या लोअर हॉपरच्या बॉटमला पण एक डोअर प्रोव्हाइड केलेलं असते जे आपण ओपन करू शकतो किंवा क्लोज करू शकतो. इनिशियली आपण काय करणार आहे तर हे जे अप्पर हॉपर असेल आणि लोअर हॉपर असेल याचे जे बॉटमचे डोअर्स असतात ते डोअर्स आपण क्लोज ठेवणार आहोत. तर आता आपण प्रोसिजर पाहूया. प्रोसिजर टू डिटरमाइन द वर्कॅबिलिटी ऑफ द कॉन्क्रीट बाय कॉम्पॅक्शन फॅक्टर टेस्ट. तर मग मी सांगितलं त्या पद्धतीने याला कॉम्पॅक्शन फॅक्टर टेस्ट ॲपरेटस यूज केलं जातं. त्यामध्ये टॉप हॉपर असतो. टॉप हॉपरच्या खालच्या बाजूला एक ट्रॅप डोअर असतं. त्यानंतर टॉप हॉपरच्या खाली बॉटम हॉपर असतो त्याला पण एक ट्रॅप डोअर प्रोव्हाइड केलेलं असतं. त्यानंतर त्याच्या खाली त्याच अलाइनमेंटमध्ये एक सिलेंडर प्लेस केलेलं असतं बेसच्या वरती. तर सगळ्यात सुरुवातीला फिल द टॉप हॉपर ऑफ द ॲपरेटस अप टू द ग्रीम लेवल. म्हणजे टॉप हॉपरमध्ये म्हणजे सगळ्यात वरचं जे सिलेंडर आपण पाहतो त्याला आपण हॉपर असं म्हणतोय त्याच्या टॉप लेवलपर्यंत काय केलं जातं की कॉन्क्रीट फिल केलं जातं की जे कॉन्क्रीट की ज्याची वर्केबिलिटी आपल्याला मेजर करायची आहे. त्यानंतर त्याच्या बॉटमला जे डोअर प्रोव्हाइड केलेलं असतं ते डोअर ओपन द ट्रॅप डोअर सो दॅट द कॉन्क्रीट फॉल्स इन टू द बॉटम हॉपर. म्हणजे त्याच्या खाली जे डोअर प्रोव्हाइड केलेलं आहे ते आपण ओपन करणार की जेणेकरून टॉप हॉपरमध्ये जे आपण कॉन्क्रीट फिल केलेलं आहे ते बॉटम हॉपरमध्ये काय होणार आहे ड्यू टू ग्रॅव्हिटी ती फ्री फॉल होणार आहे बॉटम हॉपरमध्ये. ठीक आहे. ओपन द ट्रॅप डोअर ऑफ द बॉटम हॉपर सो दॅट द कॉन्क्रीट फॉल्स इन टू द सिलेंडर. त्यानंतर आपण इमिजिएटली काय करणार आहे की बॉटम हॉपर जे काय आहे जे मिडलला आहे त्याच्या पण खाली जे डोअर प्रोव्हाइड केलेलं आहे ट्रॅप डोअर ते आपण ओपन करणार आहे की जेणेकरून त्यातलं कॉन्क्रीट हे त्याच्या खाली जो सिलेंडर आपण प्लेस केलेलं आहे त्या सिलेंडरवरती त्या सिलेंडरमध्ये ते इझिली फिल होणार आहे. ठीक आहे. ते फिल झाल्यानंतर आपण त्याचा टॉप सरफेस लेवल करणार त्या सिलेंडरचा अँड देन द टेक वेट ऑफ द कॉन्क्रीट अँड दिस वेट इज नोन ॲज द पार्शली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट. त्यानंतर आपण त्या कॉन्क्रीटचं वेट घेणार आहे की जे कॉन्क्रीट टॉप हॉपरमधून बॉटम हॉपरमध्ये आलं बॉटम हॉपरमधून सिलेंडरमध्ये आलं त्यानंतर सिलेंडरमध्ये आपण त्याचा टॉप सरफेस लेवल केला आणि त्यानंतर त्या कॉन्क्रीटचा आपण वेट घेणार आहे. त्या वेटला आपण काय म्हणतोय तर पार्शली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट. त्या वेटला आपण पार्शली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट असं म्हणतो. त्यानंतर एम्प्टी द सिलेंडर अँड फिल इट विथ कॉन्क्रीट फ्रॉम द सेम सॅम्पल इन 5 लेयर्स. त्यानंतर त्या सिलेंडरमधलं कॉन्क्रीट आपण बाजूला काढणार आहे आणि त्यानंतर जे कॉन्क्रीट आपण तयार केलेलं आहे ते कॉन्क्रीट त्यामध्ये 5 लेअरमध्ये फिल करणार आहे. इच लेयर इज हेवीली कॉम्पॅक्टेड देन व्हायब्रेटेड टू ऑप्टेन द फुल कॉम्पॅक्शन. जी 5 लेअरमध्ये फिल करताना प्रत्येक लेअरच्या वेळी आपण त्याला मॅक्सिमम कॉम्पॅक्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. जे आपण त्यासाठी टॅम्पिंग रॉड यूज करणार आहे त्याला मॅक्सिमम त्याचं रॉडिंग करणार की जेणेकरून त्यातले एअर व्हॉइड्स निघून जावे त्याची डेन्सिटी वाढावी. असं प्रत्येक लेअरला आपण त्याला रॉडिंग करणार त्याचं टॅम्पिंग करणार आणि त्याशिवाय हा जो सिलेंडर आहे हा आपण व्हायब्रेशन टेबल जे असतं त्याच्यावरती प्लेस करणार की जी ड्यू टू व्हायब्रेशन्स त्याचं प्रॉपरली कॉम्पॅक्शन होईल त्याचं पूर्ण कॉम्पॅक्शन होईल. ठीक आहे. देन द टॉप सरफेस ऑफ फुली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट इज लेवल्ड अँड वेट इज टेकन. आपण त्यानंतर त्या सिलेंडर हा व्हायब्रेशन टेबलवरून काढून त्याचा टॉप सरफेस आपण लेवल करणार आहे आणि त्यानंतर पुन्हा त्यातल्या कॉन्क्रीटचं वेट घेणार आहे. दिस वेट इज नोन ॲज
फुली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट. त्या वेटला आपण फुली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट. आता कॉम्पॅक्शन फॅक्टर आपण कसा मेजर करणार? देन द वेट ऑफ पार्शली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट टू द वेट ऑफ फुली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट, हा जो रेशो आपल्याला येईल, म्हणजे पार्शली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट म्हणजे कुठलं, तर जे ड्यू टू नॅचरल ग्रॅव्हिटी फ्री फॉल झालं होतं त्या सिलेंडरमध्ये, ज्याचं आपण काही त्याचं कॉम्पॅक्शन केलं नव्हतं, त्याचं वेट घेतलेलं, तर त्या वेटला त्याचा रेशो हा वेट ऑफ फुली कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट, की ज्यामध्ये आपण कॉन्क्रीट 5 लेयर्समध्ये फिल केलेलं, प्रत्येक लेयर्सला आपण त्याचं कॉम्पॅक्शन केलेलं, हा जो रेशो आहे त्या रेशोवरून आपल्याला त्याचा कॉम्पॅक्शन फॅक्टर त्या कॉन्क्रीटचा मिळतो. ठीक आहे. जर काय कॉम्पॅक्शन फॅक्टर 0.87च्या आसपास असेल तर त्याची वर्केबिलिटी लो असते. ठीक आहे, म्हणजे त्याची वर्केबिलिटी लो आहे. मग त्यासाठी काय केलं जातं, तर त्यासाठी मशीननं व्हायब्रेशन्स करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही व्हायब्रेटर साईटवरती बघितले असाल, ठीक आहे, निडल व्हायब्रेटर असतं, प्लेट व्हायब्रेटर असतं, तर त्याचं कॉम्पॅक्शन पूर्ण होण्यासाठी मशीन व्हायब्रेशन करणं गरजेचं असतं. जर कॉम्पॅक्शन फॅक्टर तुमचा 0.93च्या आसपास असेल तर त्याची डिग्री ऑफ वर्केबिलिटी मिडियम असते. ठीक आहे, मग त्यावेळी मशीनची काही गरज नसते, तुम्ही मॅन्युअली त्याचं कॉम्पॅक्शन साईटवरती करू शकताय, म्हणजे मॅक्झिमम त्या कॉन्क्रीटची स्ट्रेंथ येण्यासाठी. आणि जर डिग्री ऑफ त्याची कॉम्पॅक्शन फॅक्टर 0.96 असेल तर डिग्री ऑफ वर्केबिलिटी त्याची हाय असते, त्याचं कॉम्पॅक्शनची गरज नसते ॲक्च्युली, ते ऑटोमॅटिकली त्याच्या ड्यू टू नॅचरल ग्रॅव्हिटी त्याचं, आणि त्याशिवाय त्याच्यामध्ये डब्ल्यूसी रेशो जास्त असल्यामुळं त्याचं प्रॉपरली कॉम्पॅक्शन होण्याची शक्यता असते. त्यामध्ये मॅन्युअल कॉम्पॅक्शन किंवा मशीन व्हायब्रेशन करण्याची गरज नसते. The next property of the fresh concrete after workability is the segregation of the concrete. The separation of the constituent material of concrete from each other is called segregation. In a good concrete, all ingredients such as fine aggregates, coarse aggregates, cement, and water should be mixed properly to get homogeneous mixture. Segregation takes place in three phases. Concrete separates from cement paste and fine aggregates. Cement paste separates from coarse aggregate and appears at upper level of concrete, and water separates from cement paste and rest material. तर सिग्रिगेशन म्हणजे काय, तर सिग्रिगेशन ही वर्केबिलिटी नंतर सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे फ्रेश कॉन्क्रीटची. तर कॉन्क्रीट ज्यावेळी फ्रेश कंडिशनला असतं त्यावेळी ते हार्ड झालेलं नसतं, बरोबर आहे. तर त्या केसमध्ये त्याचं सिग्रिगेशन होण्याची शक्यता असते. आता सिग्रिगेशन म्हणजे काय, द सेपरेशन ऑफ द कॉन्स्टिट्युएंट मटेरियल ऑफ कॉन्क्रीट फ्रॉम इच अदर इज कॉल्ड एज सिग्रिगेशन. म्हणजे काय, तर कॉन्क्रीट तयार करताना आपण त्यामध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स यूज करतो, म्हणजे त्यामध्ये कोर्स ॲग्रिगेट्स असतील, फाईन ॲग्रिगेट असेल, सँड असेल आणि वॉटर असेल. ठीक आहे, तर जर आपण त्याचं प्लेसिंग करताना किंवा त्याचं मिक्सिंग करताना, त्याचं कॉम्पॅक्शन करताना, त्यामध्ये प्रॉपर त्याचं कॉन्क्रिटिंग ऑपरेशन करताना आपण त्याचं प्रॉपर सुपरविजन केलं नाही तर त्या केसमध्ये सिग्रिगेशन होण्याची शक्यता असते. सिग्रिगेशन म्हणजे काय, तर यातले जे कन्स्टिट्युएंट मटेरियल असतं, त्यातले जे इन्ग्रेडियंट्स असतात, म्हणजे कोर्स ॲग्रेडिएट असेल, फाईन ॲग्रेडिएट असेल, हे एकमेकापासून सेपरेट होतात. दॅट सेपरेशन इज कॉल्ड ॲज द सिग्रिगेशन. आणि असं सेपरेशन झाल्यामुळं ऑटोमॅटिकली त्या कॉन्क्रीटची क्वालिटी खराब होते, बरोबर आहे, क्वालिटी मेंटेन होत नाही, आणि ऑटोमॅटिकली इट अफेक्ट्स द स्ट्रेंथ ऑफ द कॉन्क्रीट, बरोबर आहे. म्हणून इन अ गुड कॉन्क्रीट all ingredients such as fine aggregates, coarse aggregates, cement and water should be mixed properly to get the homogeneous mixture. जे आपण गुड कॉन्क्रीट कशाला म्हणतोय, तर ज्यावेळी कोर्स ॲग्रिगेट म्हणजे खडी असेल, फाईन ॲग्रिगेट म्हणजे सँड असेल, वॉटर असेल, सिमेंट असेल, हे जे प्रॉपरली एकमेकावर मिक्सिंग झाल्यामुळे जे आपल्याला होमोजिनियस मिक्सचर दिसतं त्याला आपण गुड कॉन्क्रीट असं म्हणतो, बरोबर आहे. पण जर ते मेंटेन झालं नाही, त्याचं मिक्सिंग प्रॉपरली झालं नाही, तर त्या केसमध्ये काय होतं, त्याचं सिग्रिगेशन होण्याची शक्यता असते. म्हणजे हे जे मटेरियल आहे, कोर्स ॲग्रिगेट एका बाजूला राहतं, फाईन ॲग्रिगेट एका बाजूला राहतं, वॉटर हे वरच्या टॉप सरफेसला येतं. ठीक आहे, तर अशा टाईपच्या प्रॉपर्टीला सिग्रिगेशन असं म्हणतात, आणि सिग्रिगेशनमुळं त्या कॉन्क्रीटची स्ट्रेंथ कमी होते. तर हे सिग्रिगेशन 3 स्टेजेसमध्ये होतं. म्हणजे पहिल्या स्टेजला काय होतं, तर कोर्स ॲग्रिगेट सेपरेट्स फ्रॉम द सिमेंट पेस्ट अँड फाईन ॲग्रिगेट्स. म्हणजे त्यामध्ये जी आपण खडी वापरतो ती खडी काय होते, त्या सिमेंट पेस्टपासून आणि त्यानंतर फाईन ॲग्रिगेट म्हणजे सँड असेल
त्याच्यापासून ती सेपरेट होते. ठीक आहे. त्यानंतर काय होतं, तर सिमेंट पेस्ट सेपरेट्स फ्रॉम द कोर्स ॲग्रिगेट अँड अपिअर्स ॲट द अप्पर लेवल ऑफ द कॉन्क्रीट. त्यानंतर म्हणजे सिमेंट पेस्टची काय होते, तर सिमेंट पेस्टची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी कमी असल्यामुळं ते वरच्या बाजूलाच राहतं, कोर्स ॲग्रिगेट हे तळाला जातं. ठीक आहे. आणि त्यामुळे तिथं सिग्रिगेशन होण्याची शक्यता असते. म्हणजे सिमेंट पेस्ट वरच्या बाजूला राहते आणि त्यानंतर कोर्स ॲग्रिगेट हे तळाशी म्हणजे खालच्या बाजूला बॉटम साईडला बॉटम लेवलला पाहायला मिळतं. जर सिमेंट पेस्ट ही टॉप सरफेसला आल्यानंतर थर्ड स्टेजला काय होते, द वॉटर सेपरेट्स फ्रॉम द सिमेंट पेस्ट अँड द रेस्ट मटेरियल. म्हणजे त्या सिमेंट पेस्टमधलं पण जो काही वॉटर कंटेंट असतो तो सुद्धा सेपरेट होतो आणि तो त्या बाकीच्या मटेरियलपासून वेगळा होऊन आपल्या टॉप सरफेसवरती पाहायला मिळतो. म्हणजे यामध्ये जर आपण बघितलं तर सिग्रिगेशनमध्ये वॉटर सेपरेट होते सिमेंट पेस्टपासून, सिमेंट पेस्ट सेपरेट होते फाईन ॲग्रिगेट आणि कोर्स ॲग्रिगेटपासून, आणि कोर्स ॲग्रिगेट्स हे बाकीच्या सगळ्या मटेरियलपासून सेपरेट होऊन ते जो आपला स्ट्रक्चरल मेंबर असेल, स्लॅब असेल, कॉलम्स असेल किंवा बीम्स असेल, याच्या तळाशी तो गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि सिग्रिगेशनमुळं काय होतं, तर त्या स्ट्रक्चरल मेंबरच्या स्टॅबिलिटीला प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते. त्याशिवाय ते आपण कॉन्क्रीट प्रिपेअर करणार आहे त्या कॉन्क्रीटची स्ट्रेंथ कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते. The segregation takes place due to the differences in sizes and specific gravity of the concrete. म्हणजे यामध्ये वॉटरची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी वेगळी असते, सिमेंटची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी वेगळी असते, फाईन ॲग्रिगेटची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी वेगळी असते. ड्यू टू दिस डिफरन्स इन स्पेसिफिक ग्रॅव्हिटी द सेग्रिगेशन टेक्स प्लेस. Due to segregation, concrete becomes weak and it causes change in its properties after hardening. Also, it loses its strength. म्हणजे काय होतं, सिग्रिगेशनमुळे त्या कॉन्क्रीटच्या स्टॅबिलिटीला प्रॉब्लेम येतो ॲज वेल ॲज त्या कॉन्क्रीटची स्ट्रेंथ कमी झालेली आपल्याला पाहायला. कॉजेस ऑफ सिग्रिगेशन इन कॉन्क्रीट. तर हे सिग्रिगेशन कॉन्क्रीटमध्ये कशामुळे होतं, तर त्यातलं पहिलं म्हणजे बॅडली प्रोपोर्शनेट कॉन्क्रीट मिक्स डिझाईन. जर आपण त्या कॉन्क्रीटचं मिक्स डिझाईन हे प्रॉपरली केलं नाही, त्यातलं जे काही प्रपोर्शन आहे ते आपण चुकीचं केलं. ठीक आहे. म्हणजे सिमेंट, सँड आणि फाईन ॲग्रिगेट कोर्स ॲग्रिगेट यातलं प्रपोर्शन समजा आपलं चुकलं, तर त्या कंडिशनला काय होतं, तिथं सिग्रिगेशन होण्याची शक्यता असते. तर नेक्स्ट इज द ड्रॉपिंग ऑफ कॉन्क्रीट फ्रॉम द हाईट मोर दॅन 3 मीटर. जर का आपण एका कॉलममध्ये कॉन्क्रीट फिल करत असेल आणि कॉलमची हाईट समजा 3 मीटरपेक्षा जास्त असेल, तर आपण टॉप सरफेसवरूनच ते कॉन्क्रीट जर का प्लेस केलं, तर ड्यू टू दॅट हाईट त्यामध्ये सिग्रिगेशन होण्याची शक्यता असते. ड्यू टू द ग्रॅव्हिटी कोर्स ॲग्रिगेट हे खालच्या बाजूला राहतात, त्यानंतर फाईन ॲग्रिगेट, त्यानंतर वरच्या टॉप सरफेसला काय केलं जातं, काय होतं, सिमेंट पेस्ट ॲपिअर झाली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून ज्यावेळी जर कॉन्क्रीट मेंबरची हाईट ही 3 मीटरपेक्षा जास्त असेल, तर आपल्याला त्याचं स्टेप वाईज कॉन्क्रीटिंग करणं गरजेचं असतं. अदरवाईज तिथे सेग्रिगेशन होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर थर्ड, एक्सेसिव्ह व्हायब्रेशन्स आफ्टर प्लेसिंग ऑफ कॉन्क्रीट. बऱ्याच वेळेला एखाद्या कॉन्क्रीटचं कॉम्पॅक्शन करण्यासाठी तिथं वेगळ्या पद्धतीचे व्हायब्रेटर्स वापरले जातात. पण हे जे व्हायब्रेशन्स आहेत ते प्रमाणापेक्षा जास्त जर आपण यूज केले, तर ड्यू टू दिस एक्सेसिव्ह व्हायब्रेशन्स त्यातले सिमेंट पेस्ट ही सेपरेट होते कोर्स ॲग्रिगेटपासून आणि त्या केसला आपल्याला सेग्रिगेशन झालेलं पाहायला मिळतं. तर व्हायब्रेशन्स आणि नेक्स्ट कॉज जे आहे ते म्हणजे व्हायब्रेशन ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन ऑफ कॉन्क्रीट थ्रू कन्व्हेअर बेल्ट और ट्रक. ज्यावेळी ट्रकमधून किंवा कन्व्हेअर बेल्टमधून त्या कॉन्क्रीटचं ट्रान्सपोर्टेशन केलं जातं आफ्टर द मिक्सिंग, त्या ड्युरिंग द ट्रान्सपोर्टेशन तिथं जर का व्हायब्रेशन्स त्याला मिळाले त्या कॉन्क्रीटला, तर ड्यू टू दॅट व्हायब्रेशन काय होतं, पुन्हा त्या कॉन्क्रीटमध्ये सिग्रिगेशन होण्याची शक्यता असते. आता सिग्रिगेशन झाल्यामुळे काय होतं, तर इथे स्ट्रक्चर डिफेक्ट तुम्हाला पाहायला मिळतील की पहिल्या पिक्चरमध्ये हे कोर्स ॲग्रिगेट सगळे एका बाजूला जमा झालेले आहेत, त्यानंतर हा जो स्टील बार आहे तो ओपन झालेला तुम्हाला पाहायला मिळेल, वरच्या टॉप सरफेसला सिमेंट पेस्ट हार्ड झालेले आहे. तर अशा टाईपचं समजा आपण कॉन्क्रीटिंग केलं तर ऑटोमॅटिकली काय होतं, या स्ट्रक्चरल मेंबरची स्टॅबिलिटी कमी येते, त्यामुळे त्या स्ट्रक्चरला थोडंफार डेंजर होण्याची शक्यता असते. सेकंड इमेजमध्ये पण तुम्ही जर बघितला तर या तळाला सगळे कोर्स ॲग्रिगेट जमा झाले तुम्हाला पाहायला मिळेल आणि वरच्या बाजूलाही सिमेंट पेस्ट सगळी जमा झालेली आहे. तर दिस इज द एक्झाम्पल ऑफ सिग्रिगेशन ऑफ कॉन्क्रीट. जर आपण बॅडली प्रोपोर्शनेट कॉन्क्रीट यूज केलं, त्याला एक्सेसिव्ह व्हायब्रेशन्स दिले, समजा एक कॉन्क्रीट हाईटवरून ड्रॉप केलं, तर त्या कंडिशनला काय होतं,
तर अशा पद्धतीचं सेग्रिगेशन होण्याची शक्यता असते. म्हणून ॲज अ साईट इंजिनियर आपण हे सेग्रिगेशन अवॉइड केलं पाहिजे. आता प्रिकॉशन्स टू अवॉइड सेग्रिगेशन. आता हे सेग्रिगेशन अवॉइड कसं करायचं, तर त्यामध्ये प्रॉपर मिक्स डिझाईन, जे आपण मिक्स डिझाईन यूज करणार आहे, प्रिपेअर करणार आहे, ज्यामध्ये आपण प्रोपोर्शन ठरवणार आहे की ॲग्रिगेट्स किती प्रोपोर्शनमध्ये पाहिजे, सिमेंट किती प्रोपोर्शनमध्ये पाहिजे, हे प्रॉपरली त्याचं ॲक्युरेट मिक्स डिझाईन असणं गरजेचं आहे. ते जितकं ॲक्युरेट असेल तितके सिग्रिगेशनचे चान्सेस कमी असतात. त्यानंतर अवॉइड ओव्हर व्हायब्रेशन्स. जे कॉन्क्रीटची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी त्याचं कॉम्पॅक्शन करणं गरजेचं आहे, पण ओव्हर व्हायब्रेशन्स केलं तर तिथं सेग्रिगेशन होण्याची शक्यता असते. त्यामुळे ओव्हर व्हायब्रेशन म्हणजे एक्स्ट्रा व्हायब्रेशन करण्याची गरज नाही, जेवढं गरजेचं आहे तेवढंच व्हायब्रेशन्स आपण प्रोव्हाइड केले पाहिजे. WC रेशो शुड बी प्रॉपरली मेंटेन. जितकं गरजेचं आहे तितकंच WC रेशो आपण काय केला पाहिजे, यूज केला पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं की वर्केबिलिटी कॉन्क्रीटची वाढवण्यासाठी वॉटर पर्सेंटेज त्यामध्ये वाढवलं जातं आणि त्यामुळे काय होतं, पुन्हा त्या केसला आपल्याला सेग्रिगेशन झालेलं पाहायला मिळतं. द हाईट ऑफ फ्री फॉल ऑफ कॉन्क्रीट शुड नॉट बी मोर दॅन 3 मीटर. तर एखाद्या स्ट्रक्चरल मेंबरची हाईट 3 मीटरपेक्षा जास्त असेल तर मगाशी मी सांगितलेलं त्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या स्टेजेसमध्ये ती कॉन्क्रीटचा तो स्ट्रक्चरल मेंबर आपण फिल करून घेणं गरजेचं आहे. त्याशिवाय लास्ट, स्ट्रिक्ट सुपरविजन शुड बी डन ड्युरिंग कॉन्क्रिटिंग ऑपरेशन्स. म्हणजे कॉन्क्रिटिंग ऑपरेशनमध्ये म्हणजे त्याचं मिक्सिंग करताना, त्याचं ट्रान्सपोर्टेशन करताना, त्याचं प्लेसिंग करताना आणि कॉम्पॅक्शन करताना आपण स्ट्रिक्टली त्याचं सुपरविजन करणं गरजेचं आहे. The next and last property of the fresh concrete is bleeding of concrete. The appearance of water on the surface of concrete before it is set is called as a bleeding. It is a form of segregation in which some water comes out at the top surface of the concrete. The bleeding takes place in insufficiently mixed and badly proportionate concrete. Sometimes the aggregate of concrete goes down and a cement paste appears over the top surface. This formation of cement paste at the top surface is called as a latence. Latence produces dust in the summer and mud in rainy season. Due to latence at the top surface of the concrete causes shrinkage cracks. तर वर्केबिलिटी आणि सिग्रिगेशन यानंतर जी इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे फ्रेश कॉन्क्रीटची ती म्हणजे ब्लिडिंग. ब्लिडिंग म्हणजे काय, द अपिअरन्स ऑफ वॉटर ऑन द सर्फेस ऑफ द कॉन्क्रीट बिफोर इट इज सेट. बऱ्याच वेळेला रोड पेमेंटचं जे कॉन्क्रिटिंगचं काम तुम्ही पाहिलं असाल तर जे त्याच्यामध्ये कॉन्क्रीटचं प्लेसिंग केलं जाते, त्याचं कॉम्पॅक्शन केलं जाते, त्याच्या टॉप सर्फेसवरती आपल्याला वॉटरचा अपिअरन्स दिसतो, म्हणजे वरच्या बाजूला पाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, पाणी जमा झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तो जो फॉर्म असतो त्याला आपण सिग्रिगेशन असं म्हणतो, त्याला आपण ब्लिडिंग असं म्हणतो. आणि ब्लिडिंग इज अ पार्ट ऑफ सिग्रिगेशन. म्हणजे यामध्ये काय होते की वॉटर जे काय असतं त्यामध्ये मिक्स केलेलं जे काय वॉटर असतं कॉन्क्रीटमध्ये ते टॉप सरफेसला अपिअर झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, ते कशामुळे होतं, तर जर आपण जे कॉन्क्रीट यूज करणार आहे त्याचं प्रॉपरली मिक्सिंग केलं नाही, त्याशिवाय त्याचं जे काही प्रपोर्शन आहे मिक्स प्रपोर्शन ते जर चुकलं असेल तर त्या केसला पण आपल्याला ब्लिडिंग झालेलं पाहायला मिळतं. ब्लिडिंग म्हणजे काय, तर त्याच्या त्या स्ट्रक्चरल मेंबरच्या टॉप सरफेसवरती जमा झालेलं पाणी, याला आपण ब्लिडिंग असं म्हणतो. आणि हे वॉटर कुठलं असतं, तर जे आपण कॉन्क्रीटमध्ये मिक्स केलेलं असतं ते वॉटर त्या सरफेसवरती सॅच्युरेट झालेलं असतं, जमा झालेलं असतं. ठीक आहे, बऱ्याच वेळेला दिस फॉर्मेशन ऑफ सिमेंट पेस्ट ॲट द टॉप सर्फेस इज कॉल्ड एज अ लेटन्स. म्हणजे काही काही वेळेला सिमेंट पेस्ट सुद्धा या टॉप सर्फेसवरती अपिअर झालेले आपल्याला पाहायला मिळते. मग ड्युरिंग द समर सीझन काय होतं, तर त्यातलं वॉटरचं जे काही प्रपोर्शन असतं किंवा वॉटरचं जे काही पर्सेंटेज आहे ती इव्हॅपरेट होतं. फक्त सिमेंट जे काय आहे ते सिमेंट पार्टिकल्स त्या टॉप सर्फेसवरती अपिअर झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे इट प्रोड्युसेस डस्ट इन द समर अँड मड इन द रेनी सीझन्स. जे रेनी सीझनमध्ये त्याचा मड झालेला आपल्याला पाहायला मिळतो, चिखलासारखं त्या रोडवरती आपल्याला दृश्य पाहायला मिळतं. ठीक आहे, आणि त्या लेटन्समुळं, लेटन्स म्हणजे काय, तर सिमेंट पेस्ट, अपिअरन्स ऑफ सिमेंट पेस्ट ॲट द टॉप सरफेस. त्या लेटन्समुळं काय होतं, तर त्या कॉन्क्रीटचा जो काय टॉप सरफेस आहे त्याच्यावरती आपल्याला बारीक बारीक क्रॅक्स गेलेले पाहायला मिळतात. त्या क्रॅक्सला आपण श्रिंकेज क्रॅक्स असं म्हणतो. तर या इमेजमध्ये तुम्ही बघितलं तर इथं टॉप सरफेसला हे वॉटर सॅच्युरेट झालेलं पाहायला मिळते बघा.
तर दिस सॅच्युरेशन ऑफ वॉटर ॲट द टॉप सरफेस इज कॉल्ड ॲज अ ब्लीडिंग ऑफ कॉन्क्रीट. प्रिकॉशन्स टू अवॉइड ब्लीडिंग. तर पहिली प्रिकॉशन आहे ते म्हणजे प्रॉपर मिक्स डिझाईन. जे मिक्स डिझाईन आहे ते प्रॉपरली असलं पाहिजे. त्यानंतर ओव्हर व्हायब्रेशन्स हे अवॉइड केले गेले पाहिजे. साईज ऑफ ॲग्रिगेट शुड बी सिलेक्टेड ॲज स्मॉल एज पॉसिबल. ज्यावेळी आपण त्याचं मिक्स प्रपोर्शन ठरवतोय त्यावेळी आपण त्या कुठल्या साईजेसचे ॲग्रिगेट त्यामध्ये यूज करणार आहे हे आपण डिसाईड करतोय. तर शक्यतो ज्यावेळी कन्स्ट्रक्शन रोड पेमेंटचं काम वगैरे आपण करत असेल तर त्यावेळी साईज ऑफ ॲग्रिगेट शुड बी स्मॉल. म्हणजे ती जितकी स्मॉल असेल तेवढं ब्लिडिंग होण्याचे चान्सेस कमी असतात. आणि पोझोलेनिक मटेरियल सच एज फ्लाय ॲश शुड बी ॲडेड टू कॉन्क्रीट ड्युरिंग मिक्सिंग. जर आपल्याला वाटलं की कॉन्क्रीटमध्ये वर्केबिलिटी कॉन्क्रीटची वाढलेली आहे, त्यामध्ये वॉटर पर्सेंटेज जास्त आहे, तर अशा कंडिशनला बऱ्याच वेळेला त्यामध्ये फ्लाय ॲश, ज्याला आपण पोझोलेनिक मटेरियल असं म्हणतोय, ती फ्लाय ॲश काय केली जाते, ॲड केली जाते, जेणेकरून अशा कॉन्क्रीट यूज केल्यानंतर त्या कॉन्क्रीटमध्ये ब्लिडिंग होणार नाही. प्रॉपर्टीज ऑफ हार्डन कॉन्क्रीट. तर आत्तापर्यंत आपण ज्या प्रॉपर्टीज पाहिल्या त्या सगळ्या फ्रेश कॉन्क्रीटच्या होत्या, की असं कॉन्क्रीट की जे हार्ड झालं नव्हतं. ठीक आहे. तर त्या सगळ्या फ्रेश कॉन्क्रीटच्या प्रॉपर्टीज, पहिली प्रॉपर्टी होती ती म्हणजे वर्कॅबिलिटी होती, दुसरी प्रॉपर्टी सिग्रिगेशन होती, तिसरी प्रॉपर्टी ब्लिडिंग होती. The next is the properties of hardened concrete. The concrete when gets hard, it has different properties than the fresh concrete. These properties are mainly compressive strength, impermeability, durability, and elastic properties such as elasticity, shrinkage, and creep. जे हार्डन कॉन्क्रीट म्हणजे काय, की ज्यावेळी कॉन्क्रीट हे पूर्णपणे सेट होतं, ज्यावेळी आपण कॉन्क्रीट प्लेस केल्यानंतर त्याचं क्युरिंग केलं जातं 28 दिवसासाठी, त्यानंतर कॉन्क्रीट बिकम्स हार्ड. आणि जे हार्ड कॉन्क्रीट असतं त्याच्या प्रॉपर्टीज या कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ आहेत, इम्परमेबिलिटी आहे, ड्युरेबिलिटी आहे, त्याशिवाय इलेस्टिक प्रॉपर्टीज आहेत. त्याचा आपण आता अभ्यास करणार आहोत. तर पहिली प्रॉपर्टी हार्डन कॉन्क्रीटची आहे ती म्हणजे कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ. तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ म्हणजे काय, इट इज द ॲबिलिटी ऑफ कॉन्क्रीट टू रेजिस्ट compressive stress coming over it. The compressive strength is generally measured in Newton per mm square. The concrete should have sufficient compressive strength to carry the load which is coming over it. The compressive strength is generally depend upon the factors WC ratio, surface texture, size and shape and method of compaction. The compressive strength म्हणजे काय, it is the ability of concrete to resist compressive stresses coming over it. म्हणजे एखाद्या स्ट्रक्चरवरती जो काही लोड येणार आहे, त्या लोडमुळे जे स्ट्रेसेस डेव्हलप होणार आहेत, तर ते स्ट्रेसेस रेजिस्ट करण्याची जी कॅपॅसिटी असते कॉन्क्रीटची, त्याला आपण कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ असं म्हणतो. आणि कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ हे नेहमी न्यूटन पर एम एम स्क्वेअरमध्ये काय केलं जातं, मेजर केलं जातं. कॉन्क्रीटचं डिझाईन करतानाच त्या स्ट्रक्चरवरती किती लोड येणार आहे याचं पहिलं कॅल्क्युलेशन केलं जातं, आणि त्यानुसारच किती ग्रेडचं कॉन्क्रीट आपण यूज करायचं आहे याचं कॅल्क्युलेशन केलं जातं, आणि त्या पद्धतीनंच कॉन्क्रीट तयार करून आपण ते कॉन्क्रीट यूज केलं जातं. ठीक आहे. पण त्या कॉन्क्रीटची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही कुठल्या फॅक्टरवरती डिपेंड असते, तर त्यातली पहिलं म्हणजे WC रेशो. त्यातला WC रेशो हा प्रॉपर असला पाहिजे. त्यात सरफेस टेक्स्चर, त्यातले जे ॲग्रिगेट्स आहेत त्या ॲग्रिगेट्सचा सरफेस हा शक्यतो रफ असला पाहिजे. रफ सरफेस असेल तर प्रॉपर बॉन्डिंग होतं, त्यामुळे त्याची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ वाढते. साईज अँड शेप, त्यामध्ये वेल ग्रेडेड ॲग्रिगेट्स पाहिजे, त्यांचा शेपसुद्धा अँग्युलर शेप असला पाहिजे. आणि मेथड ऑफ कॉम्पॅक्शन, जे त्याचं प्रॉपर मेथडनं कॉम्पॅक्शन केलं तर ऑटोमॅटिकली आपण चांगल्या क्वालिटीचं कॉन्क्रीट तयार करू शकतो, ज्याची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही जास्त. The test to measure the compressive strength of the hardened concrete. आता आपण जे कॉन्क्रीट साईटवरती तयार करणार आहे, तर त्या कॉन्क्रीटची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ किती आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर त्यासाठी त्याची टेस्ट केली जाते. तर त्या टेस्टसाठी मोल्ड यूज केले जातात. त्याला आपण द कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ इज टेस्टेड बाय प्रिपेअरिंग द क्यूब्स ऑफ साईज 15 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर ऑफ कॉन्क्रीट. यासाठी मोल्ड यूज केले जातात. तर त्या मोल्डची साईज ही साधारणतः 150 mm बाय 150 mm बाय 150 mm इतकी असते. ठीक आहे. या मोल्डमध्ये ते कॉन्क्रीट
प्लेस केलं जातं, त्यानंतर त्याचं कॉम्पॅक्शन केलं जातं आणि त्यानंतर हे मोल्ड हे वॉटर टँकमध्ये ठेवले जातात पाण्यात क्युरिंगसाठी. आणि त्यानंतर ते मोल्ड ओपन करून त्यातले जे काही कॉन्क्रीट क्यूब्स तयार झालेले असतात त्या क्यूब्सशी 3 दिवसानंतर, त्यानंतर 7 दिवसानंतर आणि 28 दिवसानंतर त्याची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही मेजर केली जाते. तर साधारणतः 3 दिवसानंतर येणारी कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही टोटल डिझायर्ड कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथच्या 30% आसपास असली पाहिजे. 7 डेज नंतर येणारी कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही साधारणतः 65%च्या आसपास असली पाहिजे आणि 28 डेज नंतर येणारी कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही साधारणतः 95% ऑफ डिझायर्ड स्ट्रेंथ इतकी असली पाहिजे. तर 28 डेज स्ट्रेंथ गिव्स द कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ऑफ द कॉन्क्रीट. The relative strength of concrete at different ages are 7 days 0.65, 28 days 1.0, ज्याला आपण त्याची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ असं कन्सिडर केलं जातं. त्यानंतर सुद्धा कॉन्क्रीटची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही वाढत जाते. 3 महिन्यानंतर त्याची 10 to 15% स्ट्रेंथ वाढते. आफ्टर 6 months 15 to 20% त्या कॉन्क्रीटची स्ट्रेंथ ही वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आफ्टर 12 months 1.20 to 1.25 म्हणजे साधारणतः 25% स्ट्रेंथ ही त्या कॉन्क्रीटची वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. द नेक्स्ट प्रॉपर्टी ऑफ हार्डन कॉन्क्रीट इज इम्परमेबिलिटी. इम्परमेबिलिटी म्हणजे काय? द रेजिस्टन्स ऑफर्ड बाय द पॅसेज ऑफ कॉन्क्रीट टू द वॉटर flowing through it is called as a impermeability. When the excess water from concrete gets evaporated, voids are formed in the concrete. These voids makes the concrete porous. Due to porosity, concrete becomes permeable to the water and moisture. Due to presence of moisture, it causes corrosion of steel, which affects the durability of the concrete. The impermeability ही सुद्धा हार्डन कॉन्क्रीटची एक इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे. आणि इम्परमेबिलिटी म्हणजे काय? इट इज द रेजिस्टन्स ऑफर्ड बाय द कॉन्क्रीट पॅसेज रेजिस्टन्स ऑफर्ड बाय द कॉन्क्रीट पॅसेज टू द वॉटर फ्लोईंग थ्रू इट इज कॉल्ड एज इम्परमेबिलिटी. जे बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की पावसाळ्या रेनी सीझनमध्ये आपल्या घरामध्ये काही काही ठिकाणी लिकेज झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे त्या स्लॅबमधून पाणी टपकत असतं, त्याला आपण लिकेज असं म्हणतो. ठीक आहे. तर त्या लिकेज ते जे लिकेज असतं ते कशामुळे होतं? तर आपण कॉन्क्रिटिंग करताना जे वॉटर यूज केलेलं असतं, ठीक आहे, तर ज्यावेळी त्याचं मिक्सिंग केलं जातं, ते प्लेसिंग केलं जाते, क्युरिंग केल्यानंतर हे वॉटर इव्हॅपरेट होऊन जातं आणि त्यामुळं काय होतं की ते कॉन्क्रीटमध्ये व्हॉइड्स क्रिएट होतात आणि त्या व्हॉइड्समधून हे पाणी झिरपतं. त्याला सिपेज असं म्हणतो. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला भिंतीवरती ओलावा दिसतो, त्याला आपण सिपेज असं म्हणतो आणि त्यामध्ये जर पाणी टपकत असेल त्याला आपण लिकेज असं म्हणतो. मग आपण जे कॉन्क्रीट तयार करणार आहोत तर ते कॉन्क्रीट शुड बी इम्परमेबल, म्हणजे द रेजिस्टन्स ऑफर्ड बाय द कॉन्क्रीट टू द फ्लो ऑफ वॉटर शुड बी मॅक्सिमम. तो रेजिस्टन्स जो काय आहे त्यातून कुठल्याही पद्धतीचं वॉटर पर्क्युलेट झालं नाही पाहिजे, पाझरलं नाही पाहिजे. ठीक आहे. म्हणजे जर त्यामध्ये पोर्स तयार झाले, म्हणजे त्यामध्ये जर का व्हॉइड्स तयार झाले, व्हॉइड्स कशामुळे तयार होतात? तर जेव्हा आपण कॉन्क्रीटचं प्लेसिंग करतोय, प्लेसिंग केल्यानंतर जे वॉटर त्यामध्ये यूज केलेलं असते त्याचं प्रॉपरली कॉम्पॅक्शन केलं नाही, ते प्रॉपरली कॉन्क्रीटचं कॉम्पॅक्शन न केल्यामुळं त्यातलं वॉटरचं इव्हॅपरेशन होते आणि तिथे ते व्हॉइड्स क्रिएट होतात आणि त्यानंतर व्हेन दॅट कॉन्क्रीट एक्सपोज टू द वॉटर, त्या व्हॉइड्समधून पाणी आतमध्ये यायला सुरुवात होते. जे ड्यू टू द पोरोसिटी कॉन्क्रीट बिकम्स परमेबल टू वॉटर अँड मॉइश्चर. म्हणजे काय होतं की त्यातून पाणी यायला सुरुवात होते किंवा तिथं मॉइश्चर जमा होतं आणि ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ मॉइश्चर इट कॉजेस करोजन ऑफ स्टील. जर सतत तिथं मॉइश्चर प्रेझेंट राहिलं तर त्यामध्ये जे आपण स्टील प्रोव्हाइड केलेलं असतं त्या स्टीलचं कोरोजन होतं, ते स्टील गंजायला सुरुवात होते आणि ऑटोमॅटिकली इट अफेक्ट्स द ड्युरेबिलिटी ऑफ द कॉन्क्रीट. ऑटोमॅटिकली काय होते? त्या कॉन्क्रीटची स्ट्रेंथ कमी होते, त्याची ड्युरेबिलिटी सुद्धा कमी होते. ही जी प्रॉपर्टी त्याला आपण इम्परमेबिलिटी असं म्हणतो. द नेक्स्ट प्रॉपर्टी ऑफ द कॉन्क्रीट इज ड्युरेबिलिटी ऑफ द कॉन्क्रीट. इट इज द ॲबिलिटी ऑफ कॉन्क्रीट टू विथस्टँड अगेन्स्ट ॲटमॉस्फेरिक कंडिशन्स टू विथ इट इज एक्सपोज्ड. आता ड्युरेबिलिटी म्हणजे काय?
तर कॉन्क्रीट हे बऱ्याच वेळा वेगळ्या वेगळ्या ॲटमॉस्फेरिक कंडिशनला एक्सपोज होत असतं. म्हणजे रेनी सीझन असेल किंवा समर सीझन असेल, विंटर सीझन असेल, जिथे टेम्परेचर व्हेरिएशन्स जास्त असतात, बऱ्याच वेळेला ते पाण्याला एक्सपोज केलं जाते. तर त्याच्या अगेन्स्ट त्याचा जो काही रेजिस्टन्स असतो, ॲटमॉस्फेरिक कंडिशनला ते जशा पद्धतीने रेजिस्टन्स केला जातो, तो रेजिस्टन्स जेवढा चांगला असेल तेवढी त्या कॉन्क्रीटची ड्युरेबिलिटी जास्त असते. साधारणतः एका कॉन्क्रीटचं लाईफ स्पॅन हे साधारणतः 100 इयर्स टू 150 इयर्स इतकं कन्सिडर केलं जातं, जर आपण चांगल्या क्वालिटीचं कॉन्क्रीट तयार केलं तर. म्हणजे काय, ड्युरेबिलिटी ऑफ कॉन्क्रीट म्हणजे काय, तर द लाईफ स्पॅन ऑफ दॅट कॉन्क्रीट. बरोबर आहे. द एक्सपोजर कंडिशन्स डायरेक्टली अफेक्ट्स द ड्युरेबिलिटी ऑफ कॉन्क्रीट. जे कॉन्क्रीट ज्या ॲटमॉस्फेरिक कंडिशनला एक्सपोज केलं जातं त्याच्यावरून त्या कॉन्क्रीटची ड्युरेबिलिटी कमी किंवा जास्त होत असते. ठीक आहे. द ड्युरेबिलिटी ऑफ कॉन्क्रीट बिकम्स लेस इन एक्स्ट्रीम कंडिशन्स ॲज कम्पेअर टू द नॉर्मल कंडिशन्स. जर कॉन्क्रीट हे एक्स्ट्रीम कंडिशनला एक्सपोज होत असेल, एक्स्ट्रीम कंडिशनला म्हणजे काय, तर एखाद्या ठिकाणी अशा ठिकाणी की जिथं रेनफॉल हा मॅक्सिमम असतो, थ्रू आउट इयर तिथं रेनफॉल असतो, अशा ठिकाणी की जिथं फ्रोझिंग ॲक्शन होत असते स्नोफॉलमुळं. ठीक आहे. हे स्नोफॉल एकसारखा होत असतं, त्यामुळे त्या कॉन्क्रीटचं टेम्परेचर एकदम डाऊन झालेलं असतं. ठीक आहे. काही काही ठिकाणी समजा अशा ठिकाणी की जिथं त्या रिजनमध्ये क्लायमेट हे नेहमी हॉट असतं, तिथलं टेम्परेचर हे नेहमी जास्त असतं, तर त्या कंडिशन्सला कॉन्क्रीटची ड्युरेबिलिटी ही कमी असते ॲज कम्पेअर टू द नॉर्मल कंडिशन्स. मग अशा ठिकाणी आपल्याला स्पेशल टाईपच्या कॉन्क्रीट यूज करणं गरजेचं असतं की जे अशा पद्धतीच्या ॲटमॉस्फेरिक कंडिशन्सला सस्टेन राहील. तर फॅक्टर्स अफेक्टिंग ड्युरेबिलिटी. तर का आपल्याला कॉन्क्रीटची ड्युरेबिलिटी वाढवायची असेल तर ह्या फॅक्टर्सकडे लक्ष देणं गरजेचं असतं. जे कॉन्क्रीटची ड्युरेबिलिटी म्हणजे त्याचा जो काही लाईफ स्पॅन आहे तो या फॅक्टर्सवरती काय असतो, डिपेंड असतो. तर पहिलं फॅक्टर म्हणजे डब्ल्यू सी रेशो. डब्ल्यू सी रेशो प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द ड्युरेबिलिटी ऑफ द कॉन्क्रीट. हे डब्ल्यू सी रेशो हा प्रॉपरली मेंटेन करणं गरजेचं असतं. डब्ल्यू सी रेशो जर आपल्याला कमी असेल तर ड्राय कॉन्क्रीट होणार आहे, ऑटोमॅटिकली त्याची स्ट्रेंथ कमी येणार आहे. तो प्रमाणापेक्षा जास्त आपण वॉटर ॲड केलं तरी त्या केसमध्ये काय होणार आहे की ते एक्स्ट्रा वॉटर इव्हॅपोरेट होतं, कॉन्क्रीट बिकम्स ड्राय अँड वीक आणि ऑटोमॅटिकली इट रिड्युसेस स्ट्रेंथ ऑफ द कॉन्क्रीट. ठीक आहे. म्हणून जितकं गरजेचं आहे तितकं डब्ल्यू सी रेशो मेंटेन करणं गरजेचं आहे. सेकंड म्हणजे मिक्स प्रोपोर्शन. आता मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं जे मिक्स प्रोपोर्शन आहे ते प्रॉपरली मेंटेन करणं गरजेचं आहे, ते ॲक्युरेट असणं गरजेचं आहे. नॉर्मली वेल ग्रेडेड ॲग्रिगेट्स यूज करणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यातले व्हॉइड्स कमी असतील, प्रॉपरली इंटरलॉकिंग होईल आणि ऑटोमॅटिकली त्या कॉन्क्रीटची स्ट्रेंथ वाढेल. त्यानंतर नेक्स्ट इज द डिग्री ऑफ कॉम्पॅक्शन. कॉन्क्रीट फक्त प्लेस करूनच उपयोग नाही, त्याचं प्रॉपरली त्याचं कॉम्पॅक्शन करणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला मेकॅनिकल कॉम्पॅक्शन केलं जातं, तर व्हायब्रेटर्स वापरले जातात. सरफेस व्हायब्रेटर असेल किंवा निडल व्हायब्रेटर आहे, तर अशा पद्धतीचे व्हायब्रेटर्स तिथे यूज केले जातात. पण त्याचं व्हायब्रेशन्स करताना त्याचं ओव्हर व्हायब्रेशन होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं. जर ओव्हर व्हायब्रेशन्स केलं तर त्या कॉन्क्रीटमध्ये सिग्रेगेशन किंवा ब्लिडिंग होण्याची शक्यता असते. त्यानंतर लास्ट मेथड ऑफ क्युरिंग. क्युरिंगच्या वेगळ्या वेगळ्या मेथड्स असतात, पण प्रॉपरली जी सुटेबल मेथड आहे ती सुटेबल मेथड चूज करणं गरजेचं असतं. म्हणजे कॉन्क्रीटची ड्युरेबिलिटी ही डब्ल्यू सी रेशो, मिक्स प्रपोर्शन, डिग्री ऑफ कॉम्पॅक्शन आणि मेथड ऑफ क्युरिंगवरती डिपेंड असते. नाउ वी विल सी द इलेस्टिक प्रॉपर्टीज ऑफ द कॉन्क्रीट. इलेस्टिक प्रॉपर्टीज म्हणजे काय, द डायमेन्शनल चेंजेस in concrete is mainly depends upon the following properties. These properties are shrinkage and creep. तर डायमेन्शनल चेंजेस म्हणजे काय, तर ज्यावेळी आपण कॉन्क्रीट प्लेसिंग करतो एखाद्या कॉन्क्रीट मेंबरमध्ये, म्हणजे तो कॉलम असेल, बीम असेल किंवा स्लॅब्स असतील, ठीक आहे, तर त्याचे डायमेन्शन्स हे फिक्स असतात. बट आफ्टर द पिरियड ऑफ टाईम, ड्यू टू द इलेस्टिक प्रॉपर्टी ऑफ कॉन्क्रीट, दॅट डायमेन्शन गेट्स चेंज. ते डायमेन्शन थोड्याफार अमाऊंटमध्ये चेंज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तो चेंज अगदी एक्स्ट्रीम चेंज नसतो, अगदी मिनिमम चेंज असतो, पण तो जो चेंज आहे तो कशामुळे होतो, तर श्रिंकेज आणि क्रीप या ज्या दोन इलेस्टिक प्रॉपर्टीज असतात कॉन्क्रीटच्या, त्यामुळे हा चेंज आपल्याला
पाहायला मिळतो. तर त्यातलं पहिलं जी प्रॉपर्टी आहे ती म्हणजे श्रिंकेज. श्रिंकेज म्हणजे काय? इट ऑकर्स ड्युरिंग केमिकल प्रोसेस ऑफ हायड्रेशन ऑफ सिमेंट. In a plastic stage, concrete shrinks due to the absorption of water by aggregate and bleeding of water on the top surface. This water dries rapidly and causes shrinkage cracks over the surface. Shrinkage can be avoided by adopting proper concrete mix design, high WC ratio, and method of curing of concrete. तर श्रिंकेज म्हणजे काय? तर ज्यावेळी सिमेंटची वॉटरसोबत हायड्रेशन प्रोसेस सुरू असते त्या केसमध्ये काय होतं की थोड्याफार अमाऊंट ऑफ वॉटर इज ॲब्सॉर्ब बाय द ॲग्रिगेट्स. त्यातलं थोडंफार पाणी हे ॲग्रिगेट्स काय करतात? ॲब्सॉर्ब करतात. त्याशिवाय तिथं जर काय प्रॉपर सुपरविजन केलं नाही तर त्या केसमध्ये पण टॉप सरफेसला ब्लिडिंग झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. ब्लिडिंग म्हणजे काय? तर वॉटर गेट्स सॅच्युरेटेड ॲट द टॉप सरफेस ऑफ द कॉन्क्रीट. ठीक आहे. तर या दोन्ही गोष्टींमुळं आपल्याला श्रिंकेज त्या कॉन्क्रीटमध्ये झालेलं पाहायला मिळतं. म्हणजे काय होतं की टॉप सरफेसमध्ये जे वॉटर सॅच्युरेट झालेलं असतं इट ड्राईज रॅपिडली अँड कॉजेस श्रिंकेज क्रॅक्स ओव्हर द सरफेस. म्हणजे ते पाणी जे वरच्या सरफेसवरती सॅच्युरेट झालेलं असतं त्याचं काय होतं? इव्हॅपोरेशन होतं आणि इव्हॅपोरेशन झाल्यामुळं त्या सरफेसवरती श्रिंकेज क्रॅक्स तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. Shrinkage can be avoided by adopting proper concrete mix design, high WC ratio and method of curing of concrete. जर का आपल्याला श्रिंकेज अवॉइड करायचं असेल तर कॉन्क्रीट मिक्स डिझाईन मिक्स प्रोपोर्शन आपलं चांगलं असलं पाहिजे. WC रेशो हा साधारणतः हायर साईडला असला पाहिजे आणि मेथड क्युरिंगची जी काय आहे ती सुटेबल मेथड आपण अडॉप्ट करणं गरजेचं असतं. श्रिंकेजमुळे काय होतं तर त्या कॉन्क्रीट सरफेसवरती क्रॅक्स जमा होतात, त्याचे थोडंफार डायमेन्शनल चेंज होतात आणि ऑटोमॅटिकली इट कॉजेस सम स्ट्रक्चरल चेंजेस टू द कॉन्क्रीट मेंबर. त्याचं नेक्स्ट इज क्रीप. This is the last point of this chapter. The creep is the permanent deformation induced in concrete due to load over the long period of time. When some load is applied on the structure for longer period, then deformation of the structure takes place even after the removal of load. This deformation is known as creep. While designing RCC structure, creep should be considered, otherwise the structure may be damaged. The creep is caused due to the presence of excess voids in the concrete. आता creep म्हणजे काय? Creep is nothing but the permanent deformation induced in the concrete due to the load over long period of time. म्हणजे काय? तर एखाद्या बीमवरती किंवा कॉलमवरती सतत काही कालावधीसाठी हेवी लोड समजा प्लेस केला असेल, ठीक आहे. त्या लोडमुळे काय होतं? त्या कॉन्क्रीट मेंबरवरचे जे काही डायमेन्शन्स असतात ते डायमेन्शन्सचं डिफॉर्मेशन होतं. म्हणजे ओरिजिनल डायमेन्शन्सपेक्षा थोडीशी ते डिफॉर्म होतात. जे तुम्ही स्ट्रेन ऐकला असाल बघा मॉसमध्ये, ठीक आहे. तर तशा पद्धतीचं त्याचं डिफॉर्मेशन होतं. म्हणजे जरी तो लोड आपण रिमूव्ह केला तरी आपला तो स्ट्रक्चरल मेंबरचं डिफॉर्मेशन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, बरोबर आहे. आणि हे डिफॉर्मेशन जर आपण कन्सिडर केलं नाही ड्युरिंग द डिझायनिंग ऑफ कॉन्क्रीट, इट विल कॉज डॅमेज टू द स्ट्रक्चर. म्हणजे एकसारखे कंटिन्युअस लोड अप्लाय केल्यामुळं त्या स्ट्रक्चरचं डिफॉर्मेशन होतं. डिफॉर्मेशन म्हणजे काय? तर थोडेफार डायमेन्शनल चेंज त्यामध्ये होण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यावेळी कॉन्क्रीटचं डिझाईन केलं जातं त्याचं मिक्स प्रपोर्शन आपण ठरवतो, त्याची मेथड ठरवतो क्युरिंगच्या, ठीक आहे, त्याच्या मिक्सिंगचे मेथड ठरवले जातात, त्यावेळी ह्या क्रिपचा विचार करणं गरजेचं असतं. जर आपण क्रिपचा विचार केला नाही तर ऑटोमॅटिकली इट विल कॉज डॅमेज टू द स्ट्रक्चर. आता एक क्रिप कशामुळे होतं? तर जर आपलं मिक्स प्रपोर्शन चुकलं असेल किंवा कॉम्पॅक्शन प्रॉपरली झालं नसेल, त्याचं मिक्सिंग प्रॉपरली झालं नसेल, तर त्या कॉन्क्रीटमध्ये काय होतं की त्यातलं वॉटर इव्हॅपोरेशन होऊन जातं आणि त्यामध्ये व्हॉइड्स क्रिएट होतात. आणि हे व्हॉइड्स जर का प्रमाणापेक्षा जास्त क्रिएट झाले तर त्या कॉन्क्रीट मेंबरची पोकळता वाढते.
म्हणजे ते भरून राहतं, थोडंफार पोकळ होतं. ठीक आहे, म्हणजे ड्यू टू द एक्सेस व्हॉइड्स. आणि त्याच्यावरती लोड अप्लाय झाल्यामुळं ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये डायमेन्शनल चेंज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. सो दॅट दिस प्रॉपर्टी ऑफ इलास्टिक प्रॉपर्टी ऑफ कॉन्क्रीट इज कॉल्ड ॲज द क्रीप.